भुसावळ येथे सतर्क गोरक्षकांमुळे 2 मनोरुग्ण पोलिसांच्या मदतीने शोध घेत व दानशूर व्यक्तीच्या सहकार्याने चोपा येथील मानवसेवा तीर्थात सुखरूप सोडण्यात आले आहे. याबाबत घडलेली घटना अशी की, भुसावळ शहरातील समाजसेवक गुणवंत महाजन यांना मानसेवा तीर्थ येथून ऑगस्ट 11 रोजी सकाळी फोन आला. 22 वर्षीय तरुणी उत्तर प्रदेश व वयोवृद्ध बाबा पत्ता माहीत नाही या कारणाने बेवारस बिकट स्थितीत शहरामध्ये फिरत आहेत अशी फोटो सहित माहिती मिळाली व तरुणीला काही टवाळखोर मुले त्रास व छेडखानी करत आहे. तात्काळ गुणवंत महाजन यांनी गोरक्षक रोहित महालेशी संपर्क केला असता आपले सहकारी वीरेंद्र तुरकेले, तुषार धसोले, दिवेश अडायंगे, रोहन सप्पकाळे, किरण पाटील दादा ॲम्ब्युलन्सवालेच्या मदतीने तात्काळ शहरामध्ये दोघांचा शोध घेतला व मध्यरात्रीपर्यंत चोपा तालुक्यातील नरेंद्र नगरवेले या गावातील मानवसेवा केंद्रात दोघांना सुखरूप सोडण्यात आले आहे. या कार्यात मदत मार्गदर्शन श्री साईसेवक श्री पिंटूभाऊ कोठारी, श्री पंकजभाऊ जाधवानी, श्री ललितभाऊ मराठे व समस्त गोप्रेमी बांधव यांची लाभली आहे. दिव्य महाराष्ट्र न्यूज करिता मनोहर लोणे, भुसावळ.